Everyone know, good evening to all of you, please come online fast now. Good evening, good evening. Okay, come online fast. Good morning, sorry, good evening, good evening. Okay guys, सर्व मुलांना एक काम आहे, ते काम असं आहे की सर्वांनी मॉड्यूल नंबर 1 ओपन करा. चला मॉड्यूल नंबर 1 मॉड्यूल नंबर 1 ओपन करा. पेज नंबर आहे 118. मॉड्यूल नंबर 1 पेज नंबर 118, प्लीज ओपन दिस पेज नंबर. चलो फास्ट नाउ. थोडं पावसाचं बाहेर वातावरण आहे. So guys, in the today's lecture we will have to see the MCQ of the topic which is uniform circular motion. Already we have learned this topic in uniform rotational dynamic chapter. Now rotational dynamic je chapter ahe tya chapter madhe apan uniform circular motion ha topic learn kelela ahe ani tyanantar apan gelo ahe non uniform circular motion la. So in the today's lecture we will have to see that MCQ on the basis of uniform circular motion. So sarvanni page number 118 open kela asel tar mala done message kara sarvanni. Chala lavkar. Hey punai kay chala module number 1 page number 118 open kela asel tar mala sarvanni done message kara. Okay, so now guys, we will see the first MCQ on page number 118. Page number 118 varil MCQ number 1 bagnar ahot apan. Baga MCQ number 1 kay ahe. Okay, so look at in your book page number 118 MCQ number 1. Two racing car of masses M1 and M2. They have given MCQ number first. Two racing car having masses M1 and M2 are moving in circle of radius R1 and R2 respectively. Suppose first car it having mass M1, it will moving in a circular path having this circular path having radius R1. Okay, car having mass M1 moving on the circular path and another circular path
these having radius r2 and car having mass m2 and okay moving on a circular path. Okay, baga two racing car of masses m1 and m2 are moving in circle of radius r1 and r2 respectively. Their speed are such that each make complete circle in same duration. मुझे दोगाना for both car to complete one revolution period are equal. So period are equal same time मुझे कहा तो बांधो दोनी car circle complete करता आए. The ratio of angular speed of first to the second car. Then we विचार ले the ratio of angular speed of first. We will have to find out omega 1 and omega 2 and ratio काय आहे तुम्हाला तुम्हाला ratio काय आहे omega 1 by omega 2 काय आहे सवानो ratio काय आहे omega 1 upon omega 2. Always tell me, you know that omega having formula 2 pi by t. Omega चा formula काय आहे सवानो 2 pi upon t आहे. 1 minute. According to given numerical, both car complete circle in time t, and you know that the angular speed having formula omega equal to 2 pi by t. मतलब इधर speed सा कहीं संबंध नहीं, इधर radius सा ही कहीं संबंध नहीं. Only angular velocity which is depend on period, and period for both car to complete revolution are equal. So omega 1 equal to 2 pi by t1 upon omega 2 equal to 2 pi by t2. There 2 pi get cancelled. T2 varala t2 upon t1. But here t1 and t2 are equal. Therefore they get cancelled. So answer is 1 by 1. Therefore omega 1 as to omega 2 equal to 1 as to 1. So which option correct now? Kunda option correct hai baano MCQ number. Option number C. Which option is correct? Option number C is correct. So do you understand? Please reply me fast. And you have to put reply karayche. Aata achi baat ushir karayche nahi. Hey question mi tumhala ghari solve karna sakhi dile hote. Pan mi total topic as total MCQ bhi hey karna rahe. Teach karna rahe. So don't worry. मी हा टॉपिक तुम्हाला शिकवलेला नाही. ओके समजतंय. एमसीक्यू नंबर सेकंड. एमसीक्यू नंबर सेकंड इज व्हाट? द एंगुलर स्पीड ऑफ द फ्लायव्हील. द एंगुलर स्पीड ऑफ द फ्लायव्हील मेकिंग 120 रिव्होल्यूशन पर मिनिट. म्हणजे तुम्हाला एन दिलाय बाळांनो 120 रिव्होल्यूशन पर मिनिट. रिव्होल्यूशन पर मिनिट. ओके द angular speed of a flywheel making 120 revolution per minute is, that means you will have to find out angular speed omega. You know n equal to, they have given frequency 120 revolution. Kiti dili tani frequency 120 revolution per minute. Here 120 revolution and 1 minute means 60 second. So 60 second, that means revolution per second. 61 जा 60, 62 जा 120. So n equal to what? 2 revolution per second. N equal to what? 2 revolution per second. तुम्हाला काय आहे angular velocity. You know angular velocity having formula 2 pi n. Then 2 pi n is 2. So 2 into 2 4 pi. काय तो बांधो radian per second. Angular speed is 4 pi radian per second. So which option is correct now? So please reply me fast. B or D? Which option is correct? B or D? बघा, तुम्हाला confuse करण्यासाठी एका option मध्ये लिहिले 4 pi square radian per second आणि एका option मध्ये लिहिले 4 pi radian per second. म्हणजे तुमचं answer चुकून आहे. For that please read carefully each and every option. प्रत्येक option तुम्ही व्यवस्थित read करा. विदाउट रीडिंग केल्याशिवाय कोणताही अंदाज म्हणजे 12 मारू नका लक्षात घ्या. ओके
सो गाइस नेक्स्ट इज एमसीक्यू नंबर थर्ड माझ्या मध्ये तुम्हाला सगळ्यांना समजलेला आहे 1 आणि 2 तुम्हाला सर्वांना समजलेला आहे चला तर मग नेक्स्ट एमसीक्यू एमसीक्यू नंबर थर्ड थर्ड इज वेरी सिंपल ए पार्टिकल मूव इन ए सर्कुलर पाथ ए पार्टिकल मूव इन ए सर्कुलर पाथ एक पार्टिकल आहे तो सर्कुलर पाथ मध्ये मूव होतो आहे नो प्रॉब्लम आपल्याला काहीच प्रॉब्लम नसतो तो मूव हो नाहीतर ना हो ओके ए पार्टिकल मूव इन अ सर्क्युलर ऑर्बिट अंडर द एक्शन ऑफ सेंट्रल अट्रैक्टिव फोर्स सेंट्रल अट्रैक्टिव फोर्स मीन्स द फोर्स व्हिच इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर अन जो फोर्स सेंटर कडे जातो त्याला म्हणतात सेंट्रीपेटल फोर्स कोणता फोर्स म्हणतात सेंट्रीपेटल फोर्स इनवर्सली प्रोपोर्शनल टू डिस्टेंस r जर सेंट्रीपेटल फोर्स हा इनवर्सली प्रोपोर्शनल आहे यू नो फॉर्म्युला f इक्वल टू mv स्क्वेअर बाय r इफ वी कंसीडर हियर mv स्क्वेअर ला आपण कॉन्स्टंट घेतो तर f इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू व्हाट r ओके त्याने विचारले पुढे द स्पीड ऑफ पार्टिकल इज काय विचारले बाळांनो द स्पीड ऑफ पार्टिकल इज माझा तुम्हाला स्पीड विचारलाय तर स्पीड काय आहे हा स्पीड आता मला एक गोष्ट सांगा बाळांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट फोर्स हा इनवर्सली प्रोपोर्शनल टू आर आहे त्यांनी स्पीड विचारला आहे स्पीड ऑफ द पार्टिकल डज नॉट डिपेंड्स ऑन द रेडियस ओके ऑप्शन तुम्हाला चार दिलेले आहे पहिला ऑप्शन आहे बघा प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर स्पीड हा प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर नाही थर्ड ऑप्शन आहे प्रोपोर्शनल टू 1 बाय आर एकही ऑप्शन नाही स्पीड हा रेडियसला प्रोपोर्शनल नसतो ओके स्पीड इट इज इंडिपेंडेंट ऑफ द आर स्पीड हा इंडिपेंडेंट असतो कशावर आर वर वेलोसिटी ही आर वर डिपेंड असते v इक्वल टू आर ओमेगा बरोबर आहे ना ही वेलोसिटी आहे स्पीड नाहीये ही वेलोसिटी आहे स्पीड नाहीये लक्षात घ्या वेलोसिटी ही रेडियसला परस्परप्रोपोर्शनल असेल पण स्पीड नाही कारण ही वेलोसिटी वेलोसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे आणि स्पीड ही स्केलर क्वांटिटी आहे लक्षात ठेवा सो स्पीड इज इंडिपेंडेंट ऑफ द आर एमसीक्यू नंबर ऑप्शन नंबर बी इज करेक्ट व्हिच ऑप्शन इज करेक्ट ऑप्शन नंबर बी इज करेक्ट नेक्स्ट एमसीक्यू नंबर 4 एमसीक्यू नंबर 4 इज वेरी सिंपल नाउ ओके चला एमसीक्यू नंबर 4 इज व्हाट ए साइक्लिस्ट टर्न अराउंड ए कर्व बघा ए साइक्लिस्ट टर्न अराउंड ए कर्व म्हणजे उदाहरणार्थ दिस इज द कर्व रोड ओके ओके दिस इज द सेंटर ऑफ द कर्व रोड दिस इज द रेडियस ऑफ द कर्व रोड ए साइक्लिस्ट टर्न अराउंड ए कर्व एट 50 माइल्स पर आवर म्हणजे वेलोसिटी किती बाळांनो 15 माइल्स पर आवर ओके आता लक्षात घ्या 1 माइल इक्वल टू 1.6 किलोमीटर ओके रिमेंबर दैट डोंट फॉरगेट दिस कांसेप्ट 1 माइल म्हणजे 1.5 किलोमीटर लक्षात घ्या 1.6 किलोमीटर ओके बघा बाळांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे पूर्वीच्या काळी लोक रस्त्याने चालायचे पूर्वीच्या काळी बघा एवढं माइल डिस्टन्स होतं एवढे माइल आम्ही पायी चालायचो असे पूर्वीचे लोक म्हणायचे म्हणजे काय आहे ऍक्च्युअली तेव्हा किलोमीटर ही कन्सेप्ट नव्हती 1 माइल माइल म्हणजे पूर्वीच्या लोकांचं मेजरमेंट खूप वेगळी होती लक्षात घ्या पूर्वीच्या लोकांचं एवढं डिस्टन्स म्हणजे 1 मीटर असायचं 1 मीटर 2 मीटर 3 मीटर 4 मीटर आता स्केल वापरतात पूर्वी तसं नव्हतं पूर्वी डायरेक्ट अंदाज 512 होते 7 फूट म्हणजे आपला हात फूट पर्यंत पोहोचतो तेवढा पायापासून तर हातापर्यंतचं अंतर म्हणजे 7 फूट असं मानलं जायचं लक्षात घ्या कारण तेव्हा मेजरमेंट साठी आपल्याला साहित्य उपलब्ध होते का ना स्केल नव्हती टेप नव्हता काही नव्हतं बरोबर नाही तेव्हा काठी घ्यायचे हातापर्यंतचं अंतर मोजायचे ती काठी तेवढी तेवढ्या मापाचे घ्यायचे चालला अंतर मोजत का म्हणजे पूर्वीचं मोजमाप हे वेगळं होतं बरोबर की नाही पण आताचं मोजमाप मात्र तसं नाही एवढा डिस्टन्स 1 मीटर आता चालणार नाही आता ऍक्युरेटच लागतं लक्षात घ्या काय लागतं बाळांनो ऍक्युरेट डिस्टन्स मेजरमेंट साठी लागतं चलो सो नेक्स्ट न्यूमेरिकल एमसीक्यू नंबर 4 बघा काय आहे ए साइक्लिस्ट टर्न अराउंड ए कर्व
at 15 किलोमीटर per 15 miles per hour. ओके म्हणजे ही जी वेलोसिटी 15 माइल्स पर आवर म्हणजे डिस्टेंस अपॉन टाइम आहे म्हणजे सही काय आहे वेलोसिटी आहे. इफ ही टर्न एट डबल द स्पीड जर तो स्पीड डबल झाला द टेंडेंसी टू ओव्हरटर्न इज टेंडेंसी टू ओव्हरटर्न म्हणजे तुम्हाला काढायचे आहे फोर्स. टेंडेंसी टू ओव्हरटर्न म्हणजे आहे फोर्स बाळांनो. सपोज आता मला एक गोष्ट सांगा इथे सेंटीपेटल फोर्स काय आहे एफ इक्वल टू एमव्ही स्क्वेअर बाय आर. एफ इक्वल टू एमव्ही स्क्वेअर बाय आर. आता त्यांनी काय सांगितलं जर वेलोसिटी आता ही आहे काही संबंध नाही हिचा तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी दिलंय हे फक्त. त्यांचं म्हणणं काय जर वेलोसिटी डबल झाली म्हणजे इथं वेलोसिटी जर डबल झाली तर एफ डॅश इक्वल टू काय एमव्ही डॅश स्क्वेअर बाय आर. M आणि R कॉन्स्टंट आहे त्यांनी काय केलं रोड तोच राहणार रोड सरफेस चेंज होणार नाही रोड जो टर्न आहे तो तसाच राहणार रोड कर्व्ह असणार ते राहिलं काय बाळांनो F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू V डॅश स्क्वेअर. F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू V डॅश स्क्वेअर. सो F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू R. त्यांनी सांगितलं V पहिल्यांदा आहे नंतर काय झालं V डॅश इक्वल टू ट्वाइस द डबल द स्पीड. स्पीड डबल झाला तर व्ही डॅश व्हॅल्यू लागा 2v ब्रॅकेट स्क्वेअर. सो एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ 2 इज 4 आणि स्क्वेअर ऑफ v इज v स्क्वेअर म्हणजे की झाला 4 टाइम्स आणि 4 टाइम्स ला टेंडेंसी टू ओव्हरटर्न किती येते 4 टाइम्स येते 4 टाइम्स ला म्हटलं जातं क्वाड्रोपोल. काय म्हटलं जातं बाळांनो क्वाड्रोपोल म्हटलं जातं. काय म्हटलं जातं क्वाड्रोपोल म्हटलं जातं. ओके व्हॉट इज मॉडेल नंबर कनक मॉडेल नंबर 1 पेज नंबर 118 मॉडेल नंबर 1 पेज नंबर 118 त्यामध्ये आता आपण हा घेतोय एमसीक्यू नंबर 4. किती घेतोय हा एमसीक्यू नंबर 4 घेतोय लक्षात ठेवा म्हणजे 4 किती होईल टेंडेंसी टू ओव्हरटर्न इज क्वाड्रोपोल 4 टाइम्स वाढते बघा F is directly proportional to 4V square. 4 means quadrupole. Okay. So, option number B is correct. Okay. Option number B is correct. So, guys, do you understand this MCQ number 4? MCQ number 4, tumhala kala lai ka? Reply me. Are, reply kara? Yes. मुलांनो चलवकर यस यस चलो नेक्स्ट टॉपिक एमसीक्यू नंबर 5. MCQ number 5 is what? A body of mass m. काय दिले बाळांनो त्यांनी a body of mass m. एक बॉडी आहे त्या बॉडीचा मास m आहे is moving in a circle of radius r. म्हणजे एक बॉडी आहे ती सर्कलर पाथ मध्ये मूव होते आहे त्या बॉडीचे रेडियस त्या सर्कलची रेडियस r आहे आणि बॉडीचा मास m आहे with constant speed v. त्या बॉडीचा स्पीड काय बाळांनो v आहे वेलोसिटी नाही स्पीड आहे. द फोर्स ऑन द बॉडी इज mv स्क्वेअर बाय r म्हणजे जो फोर्स सेंटर कडे आहे तो फोर्स आहे बाळांनो सेंट्रीपेटल फोर्स. आणि तो काय आहे सेंट्रीपेटल फोर्स इक्वल टू mv स्क्वेअर बाय r म्हणजे सेंट्रीपेटल फोर्स इक्वल टू व्हॉट mv स्क्वेअर बाय r. पुढे what is the work done by this force in moving the body? What is the work done by this force? तुम्हाला work done find out करायचं आहे. काय आहे बाळांनो work done find out करायचं आहे by this force in moving the body over half the circumference of circle.
त्यांचं म्हणणं काय आहे, बॉडी इथून मूव झालेलं इथपर्यंत हाफ सर्कमफरन्स कव्हर करेपर्यंत किती वर्क डन होईल. पहिलाच वर्ड आहे, पहिला वर्ड काय बाळांनो, ए बॉडी ऑफ मास यम मूव्हिंग इन अ सर्कल ऑफ रेडियस आर विथ कॉन्स्टंट स्पीड. स्पीड कॉन्स्टंट आहे म्हणजे जे काय आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. जर फोर्स इकडे आहे, डिस्प्लेसमेंट इकडे आहे, तर फोर्स आणि डिस्प्लेसमेंट कसे एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, म्हणजे एफ एस कॉस 90 परपेंडिक्युलर कॉस 90 0 म्हणजे वर्क डन इज 0. आणि ऑलरेडी मी जेव्हा लेक्चर नंबर 2 मध्ये एक मिनिट एक फोन आलाय थोडा घेतो फक्त गेला फोन. चला लेक्चर नंबर 2 मध्ये रोटेशनल डायनॅमिक लेक्चर नंबर 2 मध्ये मी तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक शिकवल्या होत्या, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यामध्ये घेतलं होतं इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन वर्क डन बाय द फोर्स इज 0. मग जेव्हा स्पीड कॉन्स्टंट असेल, जेव्हा स्पीड कॉन्स्टंट असेल तेव्हा पार्टिकलने नंबर ऑफ रिव्होल्यूशन केले काय आणि इथून तर 1/4 सर्कल कंप्लीट केलं काय, हाफ सर्कल कंप्लीट केलं काय, काहीही फरक पडत नाही. वर्क डन काय असतं बाळांनो, 0. आणि ह्या लेक्चरला मला पूर्वा जोशीने विचारलं होतं की सर वर्क डन 0 कसं काय, तर कसं असतं बाळांनो बघा, डिस्प्लेसमेंट इकडे होते, फोर्स सेंटरकडे आहे, दोघांमध्ये अँगल 90 आहे, वर्क डन इक्वल टू फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट आहे, दोघाही वेक्टर क्वांटिटी आहे पण येणारी क्वांटिटी स्केलर आहे म्हणून डॉट प्रॉडक्ट. आणि डॉट प्रॉडक्ट असेल कॉस थीटा येते, कॉस 90 आहे, कॉस ने 90 घेतलं व्हॅल्यू काय होते 0, म्हणून टोटल टर्म काय झाली 0 आणि वर्क डन काय झालं 0. ओके सो हियर दिस इज वर्क डन इज 0, सो ऑप्शन नंबर बी इज करेक्ट. सो डू यू अंडरस्टँड, प्लीज रिप्लाय मी. चला मुलांनो, चला रिप्लाय मी फास्ट. यस यस, यस हॅलो, हो हो मी आलोच नाही लागेल हे नेहमी लक्षात ठेवा. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, एवढ्या भयानक वातावरणामध्ये आपण सकाळी बोर्डचे लेक्चर घेतोय, सुरुवातीला 8 ते 8:40 मध्ये दररोज डेली प्रॅक्टिस पेपर घेतोय, दुसऱ्या दिवशी नंतर 9:30 ते 12:30 मध्ये बोर्डचे लेक्चर घेतोय, सायंकाळी 4 ते 7 मध्ये पाऊस असो किंवा नसो एंट्रान्सचे लेक्चर होत आहे आपले, ही गोष्ट तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. कारण मुलांना लवकर एंट्रान्स शिकायला भेटत नाही, आपल्याकडे आता हे एंट्रान्स सुरू झालेलं आहे, हे आता काही बंद होणार नाही, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, फायदा करून घ्या, तुमचा फायदा आहे, सक्सेस व्हा आणि पुढे जा. ओके भाऊ, जास्त काय आता बोलू नका, डाटा संपत आला मान्य आहे, डाटा संपतोय काही प्रॉब्लेम नाही, जसा जसा डाटा कमी पडत जाईल 720 पिक्सेल वरून 480 पिक्सेल वर घ्या, 480 पिक्सेल वरून 360 वर घ्या, अलग लक्षात, नंतर हळूहळू कमी कमी डाटा लागतो मग. आणि महत्वाची गोष्ट, तुम्हाला डाटा का संपतो, कारण तुम्ही फावल्या वेळेत रिकामे टाइमपास करत बसता मला येणार, बाकी टाइमपास करू नका, अभ्यास करा आता, लक्षात घ्या. चला एमसीक्यू नंबर 6, एमसीक्यू नंबर 6 बघा काय आहे, टू पार्टिकल ऑफ इक्वल मासेस आर रिव्हॉल्विंग इन अ सर्क्युलर पाथ. टू पार्टिकल ऑफ इक्वल मासेस आर रिव्हॉल्विंग इन सर्क्युलर पाथ.
इथे एक पार्टिकल आहे इथे एक पार्टिकल आहे दोघांचा मास सेम आहे म्हणून एम एम ओके नितिन बघा त्यांनी काय केले आहे and path of radius r1 and r2 suppose this particle perform a circular motion having circle of radius r1 and another particle perform a circular motion having radius r2 correct now ekachi radius r1 ahe ekachi radius r2 ahe dogancha mass equal ahe mag ata kay malanno with the same speed pudha baka two particle of equal masses are revolving in circular path of radius r1 and r2 respectively with the same speed म्हणजे दोघांचा स्पीड काय बाळांनो सेम आहे दोघांचा स्पीड काय आहे सेम आहे द रेशियो ऑफ देयर सेंट्रीपेटल फोर्सेस काय विचारलंय द रेशियो ऑफ देयर सेंट्रीपेटल फोर्सेस सपोज दिस पार्टिकल ओके ऑन दिस पार्टिकल सेंट्रीपेटल फोर्स f1 इज एक्टिंग एंड सेंट्रीपेटल फोर्स f2 इज एक्टिंग ऑन द सेकंड पार्टिकल सो या त्यांनी विचारलंय रेशियो ऑफ सेंट्रीपेटल फोर्सेस मम्मी के तो f1 upon f2 इक्वल टू व्हाट अपन दोघांचे मासेस इक्वल आहे दोघांचा स्पीड इक्वल आहे mv2 / r1 upon f2 इक्वल टू mv2 / r2 mv2 mv2 गेला हा r2 डिनोमिनेटर चा डिनोमिनेटरला आहे हा न्यूमरेटरला गेला म्हणजे f1 upon f2 इक्वल टू काय आलं मानो r2 upon r1 सो व्हिच ऑप्शन इज करेक्ट चलो टेल मी चलो चलो r2 upon r1 r2 upon r1 यम ऑप्शन नंबर ए इज करेक्ट करेक्ट चलो आगे चलते हैं मतलब मैंने पढ़ाया हुआ एमसीक्यू आप सबको समझ में आ गया चलो नेक्स्ट एमसीक्यू नंबर 7 एमसीक्यू नंबर 7 बघा काय आहे बाळांनो सो बघा ए स्टोन टाई टू द वन एंड ऑफ स्ट्रिंग एक दगड घेतला आणि त्याला दोरी बांधली मग दगडाला दोरी बांधला किंवा दोरीला दगड बांधला एकच आहे बरोबर की नाही ए स्टोन टाई टू द एंड ऑफ ए स्ट्रिंग 1 मीटर लॉन्ग व्हायरल इन ए हॉरिझॉन्टल सर्कल म्हणजे दगड घेतला त्या दगडाला दोरी बांधली आणि तो दगडाला दोरी बांधली आणि त्या दोरीची लेंथ आहे 1 मीटर आणि तो हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन मध्ये रिव्हॉल्व केला आहे काय केला आहे बाळांनो हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन मध्ये रिव्हॉल्व केला आहे चलो विथ कॉन्स्टंट स्पीड स्पीड काय आहे इथं कॉन्स्टंट आहे स्पीड इज कॉन्स्टंट म्हणजे हे काय आहे बाळांनो यूनिफॉर्म सर्कुलर मोशन पुढे इफ द स्टोन मेक 22 रिवॉल्यूशन इन 44 सेकंड म्हणजे नंबर ऑफ रिवॉल्यूशन किती आहे 22 आणि टाइम किती आहे 44 सेकंड फ्रिक्वेन्सी काय आहे बाळांनो नंबर ऑफ रिवॉल्यूशन पर मिनिट टाइम म्हणजे 22 अपॉन 44 22 आणि 22 22 जा 44 म्हणजे काय आलं 1/2 किती आले बाळांनो 1/2 n आले 1/2 नो प्रॉब्लम चलो आगे व्हाट इज द मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ एक्सेलरेशन ऑफ द स्टोन तर त्या पाट्या दगडावर जेव्हा तो रिव्हॉल्व होतो त्या वेळेस त्या दगडामुळे तयार झालेले एक्सेलरेशन तर ते एक्सेलरेशन किती आहे आणि त्याची डायरेक्शन कशी आहे नेहमी लक्षात ठेवा जेव्हा स्पीड कॉन्स्टंट असतो म्हणजे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे तर सेंट्रीपेटल फोर्स आहे आणि तो सेंट्रीपेटल फोर्स नेहमी काय असतो सेंटरकडे तर सेंट्रीपेटल एक्सेलरेशन चे दोन टाइप आहे एक सेंट्रीपेटल एक्सेलरेशन ते सुद्धा कुठे असतं बाळांनो सेंटरकडे कुठे असतं सेंटरकडे आणि ते एक्सेलरेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे एक्सेलरेशनचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे ए इक्वल टू आर ओमेगा स्क्वेअर आर ची व्हॅल्यू आहे 1 ओमेगा आहे 2 पाई एन मग 1 चा संपला विषय इथं ओमेगा स्क्वेअर आहे 2 पाई एन चा स्क्वेअर आहे 2 चा स्क्वेअर करा 4
पाई स्क्वायर एन स्क्वायर एन स्क्वायर। चलो आगे चलते हैं। एक्सेलरेशन ऑलवेज सेंटर ऑफ सर्कल पे रहेगा, वो डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ सर्कल रहेगा। ओके, सो एक्सेलरेशन इज डायरेक्टेड टुवर्ड सेंटर ऑफ द सर्कल। आता फक्त मैग्नीट्यूड काढायचं, मग मैग्नीट्यूड बघा बाळांनो, 4 पाय स्क्वेअर एन काय रे, एन 1/2 इथं आहे, एन स्क्वेअर म्हणजे 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर। जर 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर असेल तर काय होईल, 4 पाय स्क्वेअर 1/2 चा स्क्वेअर आहे तो 1/4, हा 4 गेला, राहिला काय बाळांनो पाय स्क्वेअर। आणि एक्सेलरेशन कशा मध्ये येतं, मीटर पर सेकंड मध्ये, म्हणजे मॅग्नीट्यूड आलं पाय स्क्वेअर मीटर पर सेकंड। आणि कसं पाहिजे, डायरेक्टेड टुवर्ड सेंटर ऑफ दी सर्कल। आता बघा कोणता ऑप्शन आहे, पाय स्क्वेअर मध्ये कुठे दिसतंय तुम्हाला, पहिला ऑप्शन मध्ये पाय स्क्वेअर बाय 4 आहे विषय संपला। सेकंड ऑप्शन पाय स्क्वेअर मीटर पर सेकंड स्क्वेअर, इथं सेकंड स्क्वेअर आहे लक्षात ठेवा। अँड डायरेक्ट डायरेक्शन अलॉंग द रेडियस अवे फ्रॉम द सेंटर, रेडियल एक्सेलरेशन सेंटर कडे असतं, अवे नसतं, म्हणजे बी ऑप्शन रॉंग। थर्ड आहे पाय स्क्वेअर मीटर पर सेकंड स्क्वेअर अँड डायरेक्शन अलॉंग द रेडियस टुवर्ड द सेंटर, अँड दिस इज द करेक्ट ऑप्शन, ऑप्शन नंबर 3 सी इज करेक्ट। ओके, पोरांनो शिकवण्याकडे लक्ष द्या। ओके, चलो एमसीक्यू तुम्हाला सर्वांना समजलेला आहे बरोबर। चला पुढे काय आहे बाळांनो, एमसीक्यू नंबर 8 नंबरचा एमसीक्यू काय म्हणतोय बघा, व्हेन बॉडी मूव विथ कॉन्स्टंट स्पीड, परत काय आलंय बाळांनो, स्पीड कॉन्स्टंट आहे अलॉन्ग द सर्कल। पहिला ऑप्शन आहे नो वर्क इज डन ऑन इट, आणि तुम्हाला माहिती वर्क डन काय असतं, झिरो असतं, केव्हा जेव्हा स्पीड कॉन्स्टंट असतो, वर्क डन झिरो आहे म्हणजे नो वर्क डन आहे, म्हणजे पहिलाच ऑप्शन करेक्ट आहे, सो ऑप्शन ए इज करेक्ट। ओके, ऑप्शन ए इज करेक्ट। चला समजलंय का, ए ऑप्शन इज करेक्ट, ए ऑप्शन इज करेक्ट। यस गुड, समजला समजला गुड। यस यस, चलो नेक्स्ट एमसीक्यू, एमसीक्यू नंबर 9। आता पुढे काय बाळांनो, एमसीक्यू नंबर 9। आता एमसीक्यू नंबर 9 काय आहे बघा, एमसीक्यू नंबर 9 नंबर 9, ए कार समटाइम्स ओव्हरटर्न व्हाइल टेकिंग ए टर्न, म्हणजे असा रस्ता आहे, हा टर्न आहे, या टर्न वर कार चालली आहे, कार जाते आहे बाळांनो इथन, ओके, आणि कारचा स्पीड जर खूप झाला तर काय होतंय बाळांनो, मला एक सांगा, एखादा व्हेइकल असं जोरात पटकन पुढे जात आहे, पटकन त्याचा वेग प्रचंड झाला, तर ते बाहेर जाताना काय होतं, त्याचे आत इकडचे अलीकडचे व्हील म्हणजे इनर व्हील उचलता गाडी पलटी मारते, हो की नाही, गाडी काय मारते, पलटी मारते। मस्त कार समटाइम, बघा किती लॉजिकल क्वेश्चन आहे, एकदम सिंपल आहे, ए कार समटाइम ओव्हरटर्न्स व्हाइल टेकिंग ए टर्न, व्हेन इट ओव्हरटर्न इट इज द इनर व्हील विच लीव द ग्राउंड फर्स्ट,
कारण आतले जे व्हील आहे तेच पहिल्यांदा ग्राउंडला लेफ्ट करता आणि मग गाडी पलटी मारते. म्हणजे पहिला ऑप्शन करेक्ट आहे. बी ऑप्शन काय आहे, द आउटर व्हील लीव द ग्राउंड फास्ट. नाही असं करू का, होईल का, आउटर व्हील कधी ग्राउंड सोडणार नाही. लवकर गाडी पलटी झाल्यावर ते ग्राउंड सोडते. बोथ व्हील्स लीव द ग्राउंड सायमल्टेनियसली म्हणजे गाडी का उड्या मारेल का अशी, बिलकुल नाही. आयदर व्हील लीव द ग्राउंड फास्ट, काहीही नाही, कोणताही व्हील नाही, आतले व्हीलच आधी ग्राउंडला सोडता. ओके, सो नेक्स्ट एमसीक्यू नंबर, चलो समजलंय की एमसीक्यू. नाईनचा ऑप्शन काय आहे, ए. नाईन एमसीक्यू नंबर हॅविंग ऑप्शन ए. चलो बच्चो रिप्लाय मी फास्ट. यस, ओके, एमसीक्यू नंबर 10. आता आपण जात आहोत एमसीक्यू नंबर 10 या. एमसीक्यू नंबर 10 बघा काय आहे. टू बॉडीज ऑफ मास 10 केजी अँड 5 केजी. एका बॉडीचा मास 10 केजी आहे, सेकंड बॉडीचा मास 5 केजी आहे. मूविंग इन अ कॉन्सेंट्रिक ऑर्बिट ऑफ रेडियस कॅपिटल आर अँड स्मॉल आर. पहिली बॉडी आहे ती बॉडी सर्कल मध्ये फिरते आहे, त्या बॉडीचे मास m1 इक्वल टू 10 केजी आहे आणि तिची रेडियस आर आहे. सेकंड बॉडी काय करते आहे, तिचा मास m2 इक्वल टू 5 केजी आहे आणि त्या बॉडीची सर्कल कंप्लीट करते, त्या सर्कलची रेडियस स्मॉल आर आहे. ओके, पुढे such that their periods are same. दोघही बॉडी सर्कल कंप्लीट करता ए सेम टाइम मध्ये, म्हणजे ह्या बॉडीला सर्कल कंप्लीट करण्यासाठी पीरियड टी लागत असेल तर सेकंड बॉडी ऑल्सो कंप्लीट द सर्कल इन टाइम टी. पुढे द रेशियो बिटवीन देअर सेंट्रीपेटल एक्सलरेशन. त्यांनी विचारलं आहे द रेशियो बिटवीन देअर सेंट्रीपेटल एक्सलरेशन. सेंट्रीपेटल एक्सलरेशनचा रेशियो काढायचा आहे. सेंट्रीपेटल एक्सलरेशन म्हणजे रेडियल एक्सलरेशन. आता इथे रेडियस कॅपिटल आर आहे म्हणून इथे कॅपिटल आर, इथे रेडियस स्मॉल आहे म्हणून ए सफिक्स आर. साधी गोष्ट आहे बाळांनो, ए इक्वल टू कॅपिटल आर ओमेगा स्क्वेअर आणि ए स्मॉल आर इक्वल टू स्मॉल आर ओमेगा स्क्वेअर. त्यांचा रेशो घ्या कारण फॉर्म्युला आहे ए इक्वल टू आर ओमेगा स्क्वेअर. ओमेगा स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर गेला, ए आर अपॉन ए आर इक्वल टू कॅपिटल आर बाय स्मॉल आर. आला बरं, कोणता एमसीक्यू करेक्ट आहे मुलांनो, चला बताओ विच ऑप्शन इज करेक्ट. ए, कोणता ऑप्शन करेक्ट आहे, ए. ए ऑप्शन करेक्ट ए. चलो नेक्स्ट, समजलाय तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही. चलो आगे चलते हैं टू सॉल्व एमसीक्यू नंबर 11. एमसीक्यू नंबर 11 बघा, 11 काय आहे, 11 आहे बाळांनो, ए पार्टिकल मूव इन ए सर्कल ऑफ रेडियस 5 सेंटीमीटर. सो रेडियस किती दिलेली आहे, 5 सेंटीमीटर. आता पहिली गोष्ट आहे इथे दिलेला आहे सेंटीमीटर मध्ये, पण नेहमी लक्षात ठेवा ऑप्शन कशामध्ये, मीटर मध्ये आहे, म्हणून याला कन्वर्ट करा 5 × 10⁻²⁪ मीटर विथ कॉन्स्टंट स्पीड. स्पीड काय आहे बाळांनो, परत कॉन्स्टंट आहे. स्पीड काय आहे, कॉन्स्टंट आहे. द एक्सलरेशन ऑफ द पार्टिकल, तुम्हाला कळायचंय एक्सलरेशन आणि एक्सलरेशनचा फॉर्म्युला आहे आर ओमेगा स्क्वेअर. काय बोलतो, आर ओमेगा स्क्वेअर. आणि त्यांनी टाइम पीरियड काय दिला आहे, 0.2 टाइम किती दिलेला आहे,
0.2 pi सेकंड दिला आहे. ओके तो चलो आगे चलते हैं. a इक्वल टू r ओमेगा ची वैल्यू काय आहे 2 पाई बाय t इथे स्क्वेअर आहे ब्रैकेट स्क्वेअर. चलो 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 r 2 चा स्क्वेअर 4 पाई चा स्क्वेअर पाई स्क्वेअर आणि t चा स्क्वेअर t स्क्वेअर. ओके सो व्हाट हैपन हियर बोला मग काय आहे. चलो बच्चों a इक्वल टू 4 पाई स्क्वेअर r 4 पाई स्क्वेअर r अपॉन t स्क्वेअर. चलो आता वैल्यू पुट करा 4 पाई स्क्वेअर एज इट इज. r ची वैल्यू काय आहे 5 इनटू 10 रेस टू माइनस 2 अपॉन t काय आहे 0.2 पाई त्याचा स्क्वेअर काय आहे 92 0.2 पाई बघा 0.2 चा स्क्वेअर आहे तो 0.04 आणि पाई चा स्क्वेअर आहे तो पाई स्क्वेअर कारण तर t स्क्वेअर पाई स्क्वेअर गेला गेला माता का ये तो बड़ा नो 4 इनटू 5 इनटू 10 रेस टू माइनस 2 डिवाइडेड बाय 0.04 अतः पॉइंट दोन डिजिट ने राइट ला शिफ्ट करा 4 इनटू 10 रेस टू माइनस 2 माइनस 2 माइनस 2 कैंसल 4 4 कैंसल आंसर इज एक्सेलरेशन इज 5 मीटर पर सेकंड स्क्वायर काय तुम्हाला 5 मीटर पर सेकंड स्क्वायर. ओके सो व्हिच ऑप्शन इज करेक्ट कोणता ऑप्शन आहे बाळांनो 11 नंबर एमसीक्यू व्हिच ऑप्शन इज करेक्ट ए ए ए करेक्ट नाउ. चला पटापट रिप्लाय द्या बरं मला. सर्वांचा आंसर आलेला आहे. कुठे गायब झालो आलो. ओके एमसीक्यू नंबर 3 ओके बघा बाळांनो एमसीक्यू नंबर 12 काय आहे. एक कार मूव ऑन ए सर्कुलर रोड. एक सर्कुलर रोड वर कार काय होते बाळांनो मूव होते. इमेजिन करा इट डिस्क्राइब इक्वल अँगल अबाउट द सेंटर इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. म्हणजे उदाहरणार्थ कार इथं आहे ती इथून इथं जाताना जेवढा अँगल डिस्क्राइब करते समजा टाइम टी आहे टाइम टी मध्ये अँगल थीटा डिस्क्राइब करते तर इथून परत सुरुवात केल्यावर इथं येईपर्यंत हे जे डिस्टन्स आहे हे एवढंच डिस्टन्स इथे ट्रॅव्हल करते तेव्हा टाइम टी लागतो आणि अँगल थीटाच असतो. विच ऑफ द फॉलोइंग अबाउट द वेलॉसिटी ऑफ कार इज ट्रू. पहिली गोष्ट लक्षात घ्या विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट द वेलॉसिटी ऑफ कार इज ट्रू. त्यांनी काय सांगितलं इक्वल टाइमामध्ये इक्वल डिस्टन्स कव्हर करते आणि सेम अँगल फॉर्म करते म्हणजेच हे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. काय आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. पहिली गोष्ट त्यांनी सांगितलं मॅग्नेट्यूड ऑफ वेलॉसिटी इज नॉट कॉन्स्टंट. तुम्हाला माहिती आहे का बाळांनो जो स्पीड आणि वेलॉसिटी मधील फॉर्म्युला कन्वर्ट रिलेशन एखाद्या तुम्ही स्पीडचं जर डिरेक्शन घेतली तर वेलॉसिटी येते पण त्याने त्याला मॅग्नेट आणि नेहमी लक्षात घ्या युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड कॉन्स्टंट असतो
And then he said that magnitude of velocity is not constant. Magnitude of velocity constant by the other. Magnitude of velocity means speed. And speed uniform circular motion is constant. Then he said that magnitude of velocity is not constant. Wrong. Again, true. I say both magnitude and direction of velocity change. Direction change होते, पर velocity जो magnitude मतलब speed है, और speed मात्र change होता नहीं, तो constant रहता है। पुढे velocity is directed towards the center of circle नहीं, velocity नेहमी tangential to the circular path अस्ते, मतलब C पर option throwing है, magnitude of velocity is constant, magnitude of velocity मतलब इसका speed, तो आई constant, but direction change होते हैं, no problem. ओके डायरेक्शन का होते वाला नो चेंज होते ये बीच ऑप्शन इज करेक्ट डी चलो डी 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 ओके ओके ऑप्शन करेक्ट आहे एमसीक्यू नंबर 13 आता पुढे काय बाळांनो एमसीक्यू नंबर 13 जर एखाद्या मुलाला एखादा एमसीक्यू समजला नाही तर कृपा करून मला विचारा ओके आणि मी ऑब्जर्व करतो आहे की खूप मुले कमी मुले लेक्चरला प्रेझेंट आहे का प्रेझेंट कमी आहे मग ऑब्सेंट मुलांच्या घरी कॉल करावा लागेल असं मला आता वाटतंय ओके चलो एमसीक्यू नंबर 13 बघा 13 काय म्हणतो आहे एक पॉइंट बघा एक डायग्राम दिली कोनिकल पेंडुलम रिजिड सपोर्ट पॉइंट ओ वर्टिकल लाइन सेमी वर्टिकल हाइट ही लेंथ दिलेली आहे एल आणि सर्कल डिस्क्राइब केलेला आहे ते ही डॉटेड ने दाखवलेला आहे त्या बॉडीचा मास आहे एम असा एरो दाखवलेला आहे नो प्रॉब्लेम ए पॉइंट मास एम इज सस्पेंडेड फ्रॉम ए लाइट थ्रेड ऑफ लेंथ एल बघा एक पॉइंट मास एम आहे ते स्ट्रिंगला थ्रेड म्हणजे दोरा दोऱ्याला ते काय केलेला आहे सस्पेंड केलेला आहे आणि त्या दोऱ्याची लेंथ एल आहे ऍट ओ इथं फिक्स केलाय तो दोरा इज वायरल इन अ हॉरिझॉन्टल सर्कल ऍट कॉन्स्टंट स्पीड ऍक्शन इन फिगर तो हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये काय केलंय वायर केलंय त्याचा स्पीड आहे कॉन्स्टंट फ्रॉम युअर पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे आपल्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने इमॅजिन करा फ्रॉम युअर पॉइंट ऑफ व्ह्यू स्टेशनरी विथ रिस्पेक्ट टू द मास आता हे मास स्टेशनरी आहे इमॅजिन करा इथं ते इथं नाही सरळ खाली नाही इकडे जर ते स्टेशनरी आहे तर त्यांनी विचारलंय द फोर्सेस ऑन द मास आर द फोर्सेस ऑन द मास आर आता नेहमी लक्षात ठेवा जेव्हा बॉडी सर्क्युलर मोशन परफॉर्म करते तेव्हा फोर्स सेंटर कडे असतो आणि वेट mg डाउनवर्ड असतं वेट mg डाउनवर्ड असतं टेंशन इकडे असतं म्हणजे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन कसं येईल टेंशन इकडे वेट इकडे आणि फोर्स इकडे पण त्यांनी सांगितलं स्टेशनरी इमॅजिन करा हे मास द स्टेशनरी सर्क्युलर मोशन मध्ये नाही जर सर्क्युलर मोशन मध्ये नाही म्हणजे हा फोर्स बाहेर पाहिजे तो बाहेर असेल तरच मास स्टेशनरी दिसेल अदरवाइज मास स्टेशनरी राहणार नाही अलग लक्षात जेव्हा तो कंटीन्यूअस मोशन मध्ये आहे तो फोर्स इकडे आणि जो रेस्ट मध्ये कन्सिडर केला तो फोर्स तिकडे ओके म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट आहे डायग्राम मध्ये सी ऑप्शन व्हिच ऑप्शन सी ऑप्शन चला तर मग परत सांगा नाही समजलं पहिला एमसीक्यू असा आहे की जो तुम्हाला समजला नाही चला मग आता बघूया सर्वात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे एमसीक्यू परत बसा म्हणजे तुम्हाला एमसीक्यूचं मीनिंगच समजलेलं नाही बघा
रिपीट करतो, डोंट वरी, काळजी करू नका। एक पॉइंट मास बघा, हे मास एम आहे, आहे काहीच प्रॉब्लेम नाही। इज सस्पेंडेड फ्रॉम ए लाइट थ्रेड ऑफ लेंथ एल, बघा या दोऱ्याची लेंथ एल आहे, किती आहे एल आहे, आणि फिक्स ऍट ओ, इथं तो दोरा फिक्स केलेला आहे। इज व्हायरल इन ए हॉरायझॉन्टल सर्कल, मध्ये ते व्हायरल केलेला आहे। ऍट कॉन्स्टंट स्पीड ऍट सॉलिड फिगर, स्पीड कॉन्स्टंट आहे तो व्हायरल होतोय, आणि जेव्हा अशी कंडिशन राहते तेव्हा आपण कॉनिकल पेंडुलमचा कन्सेप्ट बघितले। सेंट्रीपेडल फोर्स प्रोवाइड, जे काही इकडे काय आहे बघा, हा आहे सेंट्रीपेडल फोर्स, तो काय करतो सर्क्युलर मोशन घडवून आणतो। दोऱ्यामध्ये काय तयार होतं, टेन्शन, आणि वेट कसा असतं खाली, एमजी वेट असतं खाली। पण त्यांनी काय सांगितलं पुढे, फ्रॉम युअर पॉइंट ऑफ व्ह्यू, आपल्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने स्टेशनरी विथ रिस्पेक्ट टू मास, म्हणजे मासला स्टेशनरी इमॅजिन करा, बरोबर, ओके, द फोर्स ऑन द मास। आता मास कुठे आहे, इथं आहे ना, मग इथंच ठेवायचं। जर मोशन झालं नाही, म्हणजे इमॅजिन करा की इथं पार्टिकल थांबला थांबला थांबला, तो फिरत नाही, तो फिरत नाही, म्हणजे इथंच थांबला, इथंच थांबला, मग इथं फोर्स जेव्हा बाहेर येईल ना तेव्हाच तो इथं थांबेल। फोर्स जर मध्ये असेल तर तो खाली येईल, खाली येईल, नाही तर मग तो सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह राहील, म्हणजे फोर्स आउटवर्ड पाहिजे जेव्हा स्टेशनरी कन्सिडर करू तेव्हा। आता समजलंय, म्हणून फोर्स बाय टेन्शन टुवर्ड द सेंटर, वेट एमजी डाउनवर्ड। आता समजलंय, प्रतीक्षा, साक्षी, मोनाली, स्वदेश, यस यस यस, त्यांनी काय सांगितलं, स्पीड कॉन्स्टंट आहे त्यांचं म्हणणं आहे। पण सपोज आपण इमॅजिन करा की आपले डोळे असे उघडले, उघडले उघडले आपलं मास इथं दिसलं, मग तेव्हाच्या कंडिशनला आपण काहीच इमॅजिन करायचं नाही, तो फिरतोय का काय, तेव्हा ही कंडिशन राहील, तेव्हा ही कंडिशन राहील। म्हणजे इमॅजिन करा की आपण झोपलोय, झोपेत फॅन फिरतोय, वर फॅन फिरतोय, झोपेत फॅन फिरतो म्हणजे वर फिरतो, आणि आपण असे पटकन डोळे उघडले, आपल्या जर फॅन जिथं दिसतो तिथंच इमॅजिन करा, तशी कंडिशन, पार्टिकल जरी त्याचं तसं फिरतोय पण आपल्या पॉइंट ऑफ व्ह्यू इमॅजिन करा, डोळे उघडल्या उघडल्या तो एका ठिकाणी दिसला, एका ठिकाणी दिसला म्हणजे तेव्हा आपण इमॅजिन नाही करणार का तो फिरतोय, दिसला म्हणजे त्याची कंडिशन तो असा ट्रिप आहे, तेव्हा तो रिव्हॉल्युशन कन्सिडर करायचं नाही, तेव्हाची कंडिशन ही। मास कॉन्स्टंट नाही, मास स्टेशनरी बोलता येते, तो पार्टिकल स्टेशनरी इमॅजिन करा। अरे बाळांनो, जेव्हा पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो तेव्हा त्याच्यावर सेंट्रीपेटल फोर्स ऍक्ट होतो, ओके, नाही इथं सेंट्रीपेटल फोर्स आहे। ज्यांना ज्यांना समजलं असेल त्यांनी कॉनिकल पेंडुलमची कन्सेप्ट बघा, त्यामध्ये मी व्यवस्थित लिहून दिलेलं आहे। यस, तर बाहेरच रेस्ट मध्ये थांबलाय, म्हणजे आज सेंट्रीप्युगल फोर्स आहे। कोणता फोर्स आहे बाळांनो, सेंट्रीप्युगल फोर्स, ओके। आता तुम्ही ऑप्शन मध्ये डायग्राम बघा, मग कोणती डायग्राम त्या कंडिशन साठी लागू होते ते ही होते, म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट येईल, सी ऑप्शन। आता बोला पटापट, सी ऑप्शन सी ऑप्शन सी ऑप्शन। चलो नेक्स्ट, एमसीक्यू नंबर 14, म्हणजे तुम्हाला आता समजलेलं आहे आहे, चलो आगे चलते। बघा एमसीक्यू नंबर 14, 14 इज व्हाट, ए कार इज मूव्हिंग विथ हाय वेलॉसिटी व्हेन इट हॅज अ टर्न, म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा कार हाय वेलॉसिटीने मूव्ह होते आणि जेव्हा ती टर्न घेते तेव्हा, जेव्हा ती टर्न घेते तेव्हा, ए फोर्स ऍक्टिंग ऑन इट आउटवर्डली,
बघा जो इनवर्ड फोर्स असतो तो असतो सेंट्रीफ्युगल फोर्स. त्यांनी विचारले आहे कारवर आउटवर्ड फोर्स कोणता ऍक्ट करतो, सेंट्रीफ्युगल फोर्स. बिकॉज कार ए फोर्स ऍक्ट ऑन इट आउटवर्डली बिकॉज ऑफ सेंट्रीफ्युगल फोर्स. म्हणजे कोणता ऑप्शन करेक्ट आहे बाळांनो, बी बी बी. ओके ए बी बी बी. चलो मुलांनो फक्त लॉजिक आहे, लॉजिक. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एमसीक्यू सॉल्व करताना किती लॉजिक यूज करता हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जेवढं तुमचं हार्डवर्क आहे तेवढंच स्मार्ट वर्क सुद्धा पाहिजे. हे लक्षात ठेवा, नेहमी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, जेवढं आपण हार्डवर्क करतो तेवढंच स्मार्ट वर्क पण पाहिजे, तर आपल्याला फळ मिळतं. नाही तर आयुष्यभर आपण हार्डवर्क करत गेलो तर काही उपयोग आहे का, नाही. आपलं वर्क हार्डवर्क कन्वर्ट इन टू स्मार्ट वर्क झालंच पाहिजे. काय पाहिजे म्हणानो, कन्वर्ट झालंच पाहिजे. हार्डवर्क स्मार्ट वर्क आपल्याला करता आलंच पाहिजे. ओके चलो बच्चो नेक्स्ट एमसीक्यू, एमसीक्यू नंबर 15. बघा काय आहे, एक कार रन ऍट ए कॉन्स्टंट स्पीड ऑन ए सर्क्युलर ट्रॅक. कार रन ऍट ए कॉन्स्टंट स्पीड ऑन ए सर्क्युलर ट्रॅक. ओके ऑफ रेडियस 100 मीटर. म्हणजे रेडियस किती बघा, 100 मीटर. पुढं टेकिंग 62.8 सेकंड. म्हणजे टाइम किती आहे, 62.8 सेकंड. पुढे फॉर एव्हरी सर्क्युलर लूप, म्हणजे प्रत्येक सर्क्युलर लूप साठी द एव्हरेज वेलॉसिटी अँड एव्हरेज स्पीड. तुम्हाला काढायचं आहे एव्हरेज स्पीड आणि काढायची एव्हरेज वेलॉसिटी. पहिल्यांदा काढायची एव्हरेज वेलॉसिटी, नंतर काढायचं आहे एव्हरेज स्पीड फॉर इच सर्क्युलर लूप. प्रत्येक सर्क्युलर लूप साठी एव्हरेज स्पीड आणि एव्हरेज वेलॉसिटी काढायची आहे. नेहमी लक्षात घ्या बाळांनो, एव्हरेज वेलॉसिटी इक्वल टू काय येतो, नेट डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. आता नाही गेलं फॉर इच सर्क्युलर लूप, म्हणजे जर इथं आता कार येत, काय आहे कार, कार जर इथून स्टार्ट झाली परत इथं आली म्हणजे नेट डिस्प्लेसमेंट काय झाली, झिरो. मग टाइम किती आहे, 62.8, म्हणजे आंसर किती होत, 0 मीटर पर सेकंड. एव्हरेज वेलॉसिटी काय आली, 0. आता एव्हरेज स्पीड विचारलाय, स्पीडचा फॉर्म्युला काय आहे, डिस्टन्स अपॉन टाइम. आता डिस्टन्स काय राहणार, इथून निघाली परत इथं आली म्हणजे सर्कमफरन्स ऑफ सर्कल, म्हणजे काय आहे, 2πr अपॉन टाइम टी. आता बघा 2 तसाच, पाय तसाच, आर काय आहे 100 आणि टाइम काय आहे 62.8. किती बाळ, 62.8. याला सॉल्व करा, 2 × π ची व्हॅल्यू आहे 3.14 × 100 डिवाइडेड बाय 62.8. बघा 2 × 3.14 6.28 × 100 डिवाइडेड बाय 62.8. एक झिरो इथं म्हणजे काय करा, इथं 62.8 करा, इथे 10 करा. 62.8 कॅन्सल व्हायला 10, म्हणजे त्याला 10 मीटर पर सेकंड. म्हणजे पहिला आहे 0, दुसरा आहे 10. एव्हरेज वेलॉसिटी आहे 0, एव्हरेज स्पीड आहे 10. कोणता ऑप्शन करेक्ट आहे बघा, सांगा कोणता ऑप्शन करेक्ट आहे, विच ऑप्शन इज करेक्ट. एमसीक्यू नंबर 15 चा कोणता ऑप्शन करेक्ट आहे, चलो जल्दी बताओ. यस यस, माझ्या मते तुम्हाला व्यवस्थित कळतंय, व्यवस्थित कळतंय, कुठेही प्रॉब्लेम येत नाही.
okay, yes yes yes, no problem, अच्छा है। ओके एमसीक्यू नंबर 16, एमसीक्यू नंबर 16 बघा काय आहे, बघा ए पार्टिकल मूव इन ए सर्कुलर ऑर्बिट ऑफ रेडियस आर, रेडियस आर आहे अंडर ए सेंट्रल अट्रैक्टिव फोर्स, म्हणजे सेंट्रीपेटल फोर्स आहे, एफ इक्वल टू माइनस के बाय आर इज कॉन्स्टंट, एफ इक्वल टू काय आहे माइनस के बाय आर, आता याचे मॅग्नीट्यूड मध्ये येणार तो एफ इक्वल टू के बाय आर, आणि हा सेंट्रल अट्रैक्टिव फोर्स आहे म्हणजे सेंट्रीपेटल फोर्स आहे, मग सेंट्रीपेटल फोर्स काय आहे तो एम व्ही स्क्वेअर बाय आर, आणि हा काय आहे परत दिलाय त्यांनी के बाय आर, आर आर गेला म्हणजे व्ही स्क्वेअर इक्वल टू काय आलं, हा एम तिकडे गेला के बाय एम, म्हणजे व्ही इक्वल टू काय आलं रूट ऑफ के बाय एम, दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट घेतला, त्यांनी काय दिलंय द टाइम पीरियड ऑफ इट्स मोशन शॅल बी प्रपोर्शनल टू, म्हणजे टी हा कोणाला प्रपोर्शनल आहे ते बघायचं आहे आपल्याला, पहिली गोष्ट व्ही इक्वल टू टू बाय रूट ऑफ के बाय एम आलं, तुम्हाला फॉर्म्युला माहिती टी इक्वल टू सर्क्युलर मोशन मध्ये सर्कमफरन्स कंप्लीट करण्यासाठी लागतो टाइम डिस्टन्स 2 पाय आर, वेलोसिटी व्ही येते, ओके मग आता काय करा मग टी इक्वल टू 2 पाय आर, वेलोसिटी काय आहे रूट ऑफ के बाय एम, हा यू वर गेला एम, टी इक्वल काय आहे 2 पाय आर रूट ऑफ एम बाय के, बघा बॉडीचा मास कॉन्स्टंट आहे, के पण कॉन्स्टंट आहे, त्यांनी तर सांगितलंच आहे 2 पाय पण कॉन्स्टंट आहे, म्हणजे टी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू काय बाळांनो आर आहे, काय आहे आर आहे, ओके टी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आर, कोणता ऑप्शन करेक्ट बी, कोणता आहे बी, बी ऑप्शन इज करेक्ट, गुड सर, अँगुलर वेलॉसिटी यायला हवी ना, हो ना मग तेच आहे की, हे बघा टी इक्वल टू काय येतं 2 पाय बाय ओमेगा, आणि ओमेगा बी इक्वल टू काय आहे आर ओमेगा, मग ओमेगा इक्वल टू काय येतं बी बाय आर, आणि तो ओमेगाची व्हॅल्यू जर का मी 2 पाय अपॉन बी बाय आर, आर वर गेला म्हणजे काय आला 2 पाय आर बाय बी, बघा ओके निगेटिव्ह साइन का कॅन्सल झाले, कारण तुम्हाला ऑप्शन मध्ये कुठे निगेटिव्ह साइन आलाय का नाही, त्यामुळे निगेटिव्ह साइन आपण घेतलं नाही, ओके ओके याला अजून एक ऑप्शन आहे सेंट्रीपेटल फोर्स हा निगेटिव्ह असतो कारण तो सेंट्रीकडे तो अट्रॅक्टिव्ह आहे म्हणून तो निगेटिव्ह असतो, हा जर फोर्स निगेटिव्ह आणि हा निगेटिव्ह कॅन्सल साईन हा पण दुसरा ऑप्शन आहे, ओके आपण नाही घेतलं तर हा एक रिझन आहे त्याच्या मागे का निगेटिव्ह साईन नाही घेतलं, ओके पुढे एमसीक्यू नंबर आहे 17, काय बाळांनो एमसीक्यू नंबर 17, बघा एमसीक्यू नंबर 17 काय आहे, टू स्टोन ऑफ मासेस एम एंड टू एम, एकाचा मास एम आहे एकाचा मास टू एम आहे, आर वायरल इन अ हॉरायझॉन्टल सर्कल, द हेवियर वन इन रेडियस आर बाय टू, जो हेवियर आहे तो त्या तो ज्या सर्कल मध्ये फिरतो त्याची रेडियस आर बाय टू आहे, अँड लाइटर वन इन रेडियस आर, ज्याचा मास कमी आहे त्याची सर्कलची रेडियस आर आहे, द टेंजेन्शियल स्पीड ऑफ लाइटर वन लाइटर स्टोन इज एन टाइम्स दॅट ऑफ हेवियर स्टोन, टेंजेन्शियल स्पीड त्यांनी काय सांगितलं आहे
v equal to अथवा जो स्पीड आहे तो n टाइम्स आहे, ते आता आपल्याला बघायचं आहे. ओके, तुम्हाला मी ते सांगितलं कसं आहे. सो याचा वेलोसिटी, याची वेलोसिटी v1 आहे, याची वेलोसिटी v2 आहे. त्यांनी सांगितलंय तर v ला वेलोसिटी v1 equal to n v2 आहे, तर n ची व्हॅल्यू काय, त्यांनी काय सांगितलं, v1 equal to n v2 आहे. बघा, द टेंडेंशियल स्पीड ऑफ लाइटर स्टोन इज n टाइम्स दैट ऑफ द वैल्यू ऑफ हेवियर स्टोन व्हेन दे एक्सपीरियंस सेम सेंट्रीपेटल फोर्स. दोघांचा सेंट्रीपेटल फोर्स काय आहे, सेम आहे. काय बोलतो, दोघांचा सेंट्रीपेटल फोर्स सेम आहे. चला तर मग सेंट्रीपेटल फोर्स इक्वल घेऊया पहिल्याचा, f1 equal to f2. f1 equal to काय आहे, m1 v1 square upon r. हे बघा, वेलोसिटी v1, मास m आहे, वेलोसिटी v1 आणि रेडियस r आहे, इक्वल टू f2 चा मास आहे 2m, वेलोसिटी आहे v2 स्क्वेअर आणि रेडियस आहे r/2. बघा, m m गेला, r r गेला. आता बघा, हा 2 वर जाईल म्हणतात, कारण डिनोमिनेटर मध्ये म्हणजे v1 स्क्वेअर इक्वल टू काय आहे, 2 into 2 4 v2 स्क्वेअर. मग आता v दोन्ही साइडचा स्क्वेअर रूट घ्या, v1 स्क्वेअरचा येतो v1, 4 चा येतो 2, v2 स्क्वेअरचा येतो v2. म्हणजे बघा, आता काय झालं, v1 इक्वल टू n v2, v1 इक्वल टू n v2, आणि इथे काय आला, v1 इक्वल टू 2 v2, म्हणजे n इक्वल टू काय आला, 2. किती आला बघा, 2. आता बघा कोणता ऑप्शन करेक्ट आहे, सांगा पटकन. n इक्वल टू 2 बोला, ऑप्शन नंबर, व्हिच ऑप्शन इज करेक्ट. डी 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 डी, चलो डी ऑप्शन करेक्ट आहे, गुड. ओके, कोणता ऑप्शन करेक्ट आहे बाळांनो, डी ऑप्शन करेक्ट आहे. डी ऑप्शन करेक्ट आहे. पुढे आहे बाळांनो एमसीक्यू नंबर 18. काय आहे एमसीक्यू नंबर 18? 18 काय आहे बघा, एक कार ऑफ मास 1000 केजी, एक कार आहे तिचा मास आहे 1000 केजी. पुढे, निगोशिएट ए बँक कर्व ऑफ रेडियस 90, रेडियस किती आहे 90 मीटर, ऑन ए फ्रिक्शनलेस रोड. पण रोड कसा आहे, बँक कर्व रोड आहे. इफ द एंगल ऑफ बँकिंग इज 45 डिग्री, थीटा आहे 45 डिग्री, द स्पीड ऑफ कार तुम्हाला काढायचे आहे. बी तुम्हाला माहिती, जेव्हा वेलोसिटी बँक कर्व रोड वर एंगल दिलेला आहे तेव्हा असते बी स्क्वेअर इक्वल टू आर जी टॅन थीटा. आणि मी हा फॉर्म्युला तुम्हाला शिकवलेला आहे, डिराइव डिफाइन एंगल ऑफ बँकिंग अँड डिराइव अन एक्सप्रेशन फॉर मॅक्सिमम स्पीड ऑफ ए व्हेकल ऑन ए बँक कर्व रोड. माझ्यामध्ये लेक्चर नंबर रोटेशनल डायनॅमिक लेक्चर नंबर 5 किंवा 6 मध्ये हा फॉर्म्युला मी तुम्हाला शिकवलेला आहे. आणि या फॉर्म्युल्यामध्ये आता व्हॅल्यू पुट करा, काय बघा, आर आहे 90, जी घ्या 10 इंटू टॅन थीटा आहे 45, टॅन 45 होतो 1, म्हणजे 90 इंटू 10 900, व्ही स्क्वेअर इक्वल टू 900, व्ही इक्वल टू 30 मीटर पर सेकंड. व्हिच ऑप्शन इज करेक्ट, व्हिच ऑप्शन इज करेक्ट बोला पटापट पटापट सांगा मला. पटकन सांगा रे, चला पुढे बघूया. आंसर आहे बी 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 बी. चलो आगे चलते हैं, फक्त लक्षात ठेवा, यू विल हैव टू लर्न द फॉर्मुलास. तुम्हाला फॉर्मुला लर्न करायचा आहे फ्रॉम व्हिच क्वेश्चन, फ्रॉम एनी, फॉर एनी एमसीक्यू
which formula we have to use, you should remember that. तुम्हाला ते लक्षात ठेवावं लागेल. का फॉर्म्युला लक्षात ठेवला तर एमसीक्यू ला काय व्हॅल्यू फाइंड आउट करायचे आहे, काय दिलेला आहे, मग कोणता फॉर्म्युला यूज करायचा आहे हे लक्षात ठेवावं. लक्षात ठेवावं लागेल म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला क्वेश्चन वरन ओळखावं लागेल. लक्षात घ्या, एमसीक्यू नंबर 19 बघा. इन अ टू डायमेन्शनल मोशन, ओके, इंस्टंटेनियस स्पीड व्ही झिरो इज इक्वल टू इज ए पॉझिटिव्ह कॉन्स्टंट. म्हणजे इंस्टंटेनियस स्पीड पॉझिटिव्ह कॉन्स्टंट म्हणजे अँगुलर जो काही स्पीड आहे तो अँटी क्लॉक वाईज आहे. देन विच ऑफ द फॉलोइंग आर नेसेसरी, ओके, द एव्हरेज वेलॉसिटी इज नॉट झिरो ऍट एनी टाइम. पहिला आहे एव्हरेज वेलॉसिटी इज नॉट झिरो ऍट एनी टाइम. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी विचारलेला आहे की जेव्हा इंस्टंटेनियस स्पीड झिरो आणि तो कॉन्स्टंट आहे, तो कॉन्स्टंट आहे, तर एव्हरेज वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड सुद्धा काय राहील. एव्हरेज वेलॉसिटी बघा, जेव्हा एखादा पार्टिकल सर्क्युलर मोशन करतो तो लेफ्ट होतो, लेफ्ट झाल्यानंतर पार्टिकल पुढे जाऊन पडतो, पडल्यावर त्याची वेलॉसिटी काय होते, झिरो होऊन जाते. म्हणून पहिला ऑप्शन रॉंग. एव्हरेज ऍक्सलरेशन मस्ट ऑलवेज वॅनिश. एव्हरेज ऍक्सलरेशन वॅनिश होत नाही, ऍक्सलरेशन काही ना काही असतं. डिस्प्लेसमेंट इज इक्वल टाइम इंटरवल इज डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू टाइम इंटरवल आर इक्वल. स्टेटमेंट चुकीच आहे, डिस्प्लेसमेंट अँड टाइम इंटरवल आर इक्वल असं त्यांना सांगायचं होतं, पण डिस्प्लेसमेंट आणि टाइम इंटरवल इक्वल राहत नाही. दुसरीकडे इक्वल पाथ लेंथ आर ट्रॅव्हल इन इक्वल इंटरवल असं मात्र असू शकतं. कारण बघा, स्पीड कॉन्स्टंट आहे म्हणजे जेवढा पाथ लेंथ आहे सर्क्युलर मोशन मध्ये जर आपण घेतलं तर जेवढा पाथ ट्रॅव्हल करायचा आहे, सपोज हा पाथ आहे 20 मीटर, तर हा 20 सेकंड मध्ये ट्रॅव्हल होऊ शकतो. म्हणजे काय आहे बाळांनो, त्यांचा पाथ लेंथ आणि टाइम इंटरवल हा इक्वल राहू शकतो. म्हणजे ऑप्शन काय बाळांनो, डी करेक्ट आहे. कोणता ऑप्शन करेक्ट आहे? डी. सो व्हिच ऑप्शन इज करेक्ट? ऑप्शन नंबर डी. पुढे आहे एमसीक्यू नंबर 20 बघा काय आहे. इन अ टू डायमेन्शनल, बघा, इन अ टू डायमेन्शनल मोशन इंस्टंटेनियस स्पीड व्ही झिरो इज पॉझिटिव्ह कॉन्स्टंट, परत तेच आहे. देन विच ऑफ द फॉलोइंग आर नेसेसरी ट्रू. ऍक्सलरेशन ऑफ द पार्टिकल इज झिरो, म्हणजे 19 मधचा B आणि 20 मधचा A हे सारखेच आहे, पण ऍक्सलरेशन झिरो असतं का? नाही, काही ना काही ऍक्सलरेशन असतं. ऍक्सलरेशन ऑफ द पार्टिकल इज बाउंडेड, नाही बाउंडेड नसतं, ते चेंज होऊ शकतं, फिक्स नसतं. द ऍक्सलरेशन ऑफ द पार्टिकल इज नेसेसरीली इन द प्लेन ऑफ मोशन, हे मात्र खरे आहे. जे ऍक्सलरेशन आहे तर प्लेन मध्येच, ओके. पुढचा विषय संपला, म्हणजे सी ऑप्शन करेक्ट आहे. 20 काय आहे? सी ऑप्शन करेक्ट आहे. 19 आहे डी, 20 आहे सी. पुढे, ओके, पुढे बघा एमसीक्यू नंबर 21. एमसीक्यू नंबर 21 बघा, 7 मिनिटांमध्ये आता आपल्याला 2 MCQ कंप्लीट करायचे आहे. 3 आयडेंटिकल पार्टिकल आर जॉईंट टुगेदर. बघा, हा एक पार्टिकल आहे, हा एक पार्टिकल आहे, हा एक पार्टिकल आहे, ओके, आणि एक पॉइंट आपण ओ घेतला. हा पार्टिकल ए, पार्टिकल बी, पार्टिकल सी. 3 आयडेंटिकल पार्टिकल आर जॉइंट टुगेदर. नेक्स्ट इज बाय थ्रेड, बाय थ्रेड एज शोन इन फिगर ऑल द 3 पार्टिकल आर मूविंग इन हॉरायझंटल प्लेन. म्हणजे इमेजिन करा, एक दोरा आहे, त्या दोऱ्याला एक पार्टिकल बांधला, पुढे अजून दुसरा बांधला, तिसरा बांधला, आणि तो हॉरायझंटल सर्कल मध्ये मूव्ह करतो आहे. इफ द वेलॉसिटी ऑफ आउटर मोस्ट पार्टिकल इज व्ही झिरो, जे आउटर मोस्ट पार्टिकल आहे त्याची वेलॉसिटी व्ही झिरो आहे, देन द रेशियो ऑफ टेन्शन इन द 3 सेक्शन. सपोज इथला जो दोरा आहे, इथं टेन्शन T1 आहे, इथं टेन्शन T2 आहे आणि इथं टेन्शन T3 आहे, ओके. पुढे ऑफ द स्ट्रिंग इज, डायग्राम मध्ये दिलाय त्यांनी, ही लेंथ L आहे, ही पण लेंथ L आहे आणि ही पण लेंथ L आहे. लक्ष द्या, आता तुम्हाला समजलं पाहिजे, लवकर समजलं तर मला पटापट पुढे जाता येईल. पहिली गोष्ट बाळांनो,
बघा इथं जे टेन्शन टी थ्री आहे हा पार्टिकल घेऊया आपण. टी थ्री पार्टिकलला जे टेन्शन आहे, टेन्शन म्हणजे काय? सेंट्रीपेटल फोर्स. हा सेंटर आहे, पार्टिकल असा मूव होत आहे सर्कल मध्ये. तर हे एवढा डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स एल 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 म्हणजे थ्री एल. पण फॉर्म्युला काय आहे? टी इक्वल टू एम आर ओमेगा स्क्वेअर. आर म्हणजे काय? इथं एल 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 थ्री एल म्हणजे टी थ्री इक्वल टू एम ओमेगा स्क्वेअर इंटू थ्री एल. काय आलं? टी थ्री इक्वल टू एम ओमेगा स्क्वेअर इंटू थ्री एल. आता टी टू काढायचं आहे, तर टी टू इक्वल टू काय आहे मुलांनो? टी टू चा बघा एवढं काय येईल? एम ओमेगा स्क्वेअर इंटू टू एल. एम ओमेगा स्क्वेअर इंटू टू एल प्लस टी थ्री. कारण बघा या पार्टिकलचं इथून इथपर्यंत आहे डबल लेंथ, म्हणजे एम आर ओमेगा स्क्वेअर नुसार आर येते टू एल. पण हा पुढचा पण ऍड येईल का ना? म्हणजे हे पूर्ण ह्या पार्टिकलचं पूर्ण टेन्शन पण ऍड होईल टी थ्री. म्हणजे किती येतं? एम ओमेगा स्क्वेअर टू एल प्लस एम ओमेगा स्क्वेअर थ्री एल. म्हणजे किती झालं? एम ओमेगा स्क्वेअर कॉमन घेतला, राहिलं काय बघा टू एल प्लस थ्री एल फाईव्ह एल. काय आलं? टी टू फाईव्ह एल आहे. आता टी वन काढूया. टी वन काय येतं? ह्या पार्टिकलचं इथून इथपर्यंत टेन्शन टी वन आहे, लेंथ एल आहे, म्हणजे आर इक्वल टू एल आहे. मग काय येतं? एम एल एम ओमेगा स्क्वेअर एल. काय म्हणजे एम ओमेगा स्क्वेअर एल प्लस एवढं ह्या दोन पार्टिकल मुळे तयार झालेलं टेन्शन टी टू. कारण बघा हे ह्याच इथून तर इथून इथपर्यंत असणारं टेन्शन टी टू आहे एम ओमेगा स्क्वेअर फाईव्ह एल प्लस टी टू. टी टू मध्ये टी थ्री पण आलंय बघा, टी टू मध्ये टी थ्री पण आलंय, लक्षात घ्या. मग टी टू काय येतं? एम ओमेगा स्क्वेअर टू एल. आणि टी थ्री काय येतं? एम ओमेगा स्क्वेअर थ्री एल. मग काय येतं बघा? एम ओमेगा स्क्वेअर एल प्लस एम ओमेगा स्क्वेअर फाईव्ह एल. म्हणजे काय येतं? एम ओमेगा स्क्वेअर एल, एम ओमेगा स्क्वेअर कॉमन काढला, एल प्लस फाईव्ह एल सिक्स एल. टी वन काय आलं? एम ओमेगा स्क्वेअर सिक्स एल. किती येतोय बाळांनो? एम ओमेगा स्क्वेअर सिक्स एल. मग आता यांचा जर रेशो घेतला तर रेशो काय येतो बघा बाळांनो? रेशो मोस्टली येतो सिम्पली टी थ्री एच टू टी वन एच टू. जर रेशो घेतला आपण टी थ्री एच टू टी टू एच टू टी वन, टी थ्री काय थ्री आहे बघा, एम ओमेगा स्क्वेअर एल एज इट इज, एम ओमेगा स्क्वेअर एल एज इट इज म्हणजे थ्री एच टू. टी टू काय आहे? टी टू मध्ये येतो फाईव्ह एच टू. टी थ्री मध्ये टी वन काय येतं? सिक्स. म्हणजे बघा थ्री एच टू फाईव्ह एच टू सिक्स. म्हणजे विच ऑप्शन इज करेक्ट? कोणता ऑप्शन करेक्ट आहे बघा? ऑप्शन नंबर डी. कोणता ऑप्शन करेक्ट आहे बाळांनो? डी. तुम्हाला समजलाय का हा एमसीक्यू? एकदा रिपीट करा. ओके, रिपीट रिपीट. बघा पटकन बघा, त्यांनी काय सांगितलंय? तीन बॉडी आहे, त्या दोऱ्याला बांधलेल्या आहे आणि त्या दोऱ्याचे प्रत्येक बॉडी मधचा डिस्टन्स एल आहे. हे एल, हे एल, आणि पहिल्या बॉडी पासून सेंटर पर्यंत डिस्टन्स पण एल आहे. एल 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 पहिल्या बॉडीमुळे या दोऱ्यामध्ये टेन्शन तयार होते टी वन, दुसऱ्या बॉडीमुळे तयार होते टी टू, आणि तिसऱ्या बॉडीमुळे तयार होते टी थ्री. बरोबर. आता टी थ्री काय येतं? ह्या बॉडीचा या सेंटर पासून डिस्टन्स किती? एल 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 म्हणजे थ्री एल. फॉर्म्युला काय? टी इक्वल टू एम आर ओमेगा स्क्वेअर. मग आर इक्वल किती आला? थ्री एल. म्हणून एम ओमेगा स्क्वेअर, आर ची व्हॅल्यू किती? थ्री एल. एम ओमेगा स्क्वेअर थ्री एल. बरोबर. टी थ्री आला. टी टू काय येतं? टी टू इथून इकडे घ्यायचं, इथून इकडे सेंटर पर्यंत काय येतं? प्रत्येक बॉडीचा मास एम आहे, त्यामुळे मासचा विचार करायचा नाही. एम ओमेगा एम आर ओमेगा स्क्वेअर, आर इक्वल काय आहे? एम प्लस एल टू एल, म्हणजे एम ओमेगा स्क्वेअर टू एल. पण या बॉडीवर अजून कोणाचा वेट आहे? ह्याचा वेट आहे. म्हणून टी थ्री पण ऍड करायचं, टी थ्री प्लस टी थ्री म्हणजे एम ओमेगा स्क्वेअर टू एल प्लस एम ओमेगा स्क्वेअर थ्री एल. म्हणजे टोटल टेन्शन किती झालं? एम ओमेगा स्क्वेअर फाईव्ह एल इथून इकडे. कारण या बॉडीवर हे पण ऍक्ट होतं ना, टी थ्री पण ऍक्ट होईल, लक्षात घ्या. मग आता तर टी वन, टी वन साठी ही बॉडी, या बॉडी पासून सेंटर पर्यंत डिस्टन्स डी एल, म्हणजे आर इक्वल टू काय डी एल एम ओमेगा स्क्वेअर एल प्लस. पण या बॉडी वर इथून पुढचं टेन्शन काय? टोटली टी टू. हे टी टू प्लस टी थ्री. टी टू काय आहे? टी टू आहे एम ओमेगा स्क्वेअर टू एल, आणि टी थ्री काय
क्या है यंग ओमेगा स्क्वायर 3l म्हणजे टोटल काय झालं यंग ओमेगा स्क्वायर 5l टोटल एवढं ते इथं ऍड केलं बघा हा t2 झाला ना t2 म्हणजे t3 आलाय बघा कसं होतं t1 plus t2 plus t3 t1 आणि t2 बघा हा t2 पण t2 मध्ये t3 पण ऍड झालंय म्हणून सेपरेट इथं प्लस t3 करायची गरज नाही हे लक्षात घ्या का म्हणून काय आला m omega square 2l plus m omega square 3l म्हणजे m omega square 5l म्हणजे m omega square as it is l plus 5l 6l t1 आहे 6l बघा आता रेशो घेतला t3 as to t2 as to t1 बघा m omega square l m omega square l m omega square l कॅन्सल t1 काय आहे तर 6 बघा t1 आला 6 t2 आला 5 t2 5 आणि t3 आला 3 t3 3 T2, 3, T3 as to T2 as to T1 equal to 3 as to 5 as to 6. आता काय झालं यस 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 आणि आता लास्ट एमसीक्यू बाळांनो तो एमसीक्यू आता आपल्याला बघायचा आहे बघायचा आहे चलो नाउ क्लियर म्हणजे एक टॉपिक आपला एका लेक्चर मध्ये कव्हर होतो आहे नो प्रॉब्लम एक महत्त्वाची सूचना तुम्हाला द्यायची आहे की बाळांनो जे आपले डेली प्रॅक्टिस पेपर होता ते डेली प्रॅक्टिस पेपरला आम्ही काय करतो एक 20 मिनिटांनी आंसर की सेंड करतो तुम्ही आम्हाला 20 मिनिटांच्या अगोदर तुमचं जे काही आंसर आहे ते आम्हाला एकदा नाही करायचं टी थ्री परत सांगणार मला नाही करणार तुझं मीनिंग परत एकदा मला तू क्वेश्चन परत पाठव मी सांगतो काय करायचं आम्ही आन्सर की पाठवल्यावर प्रत्येक मुलाने आपले किती एमसीक्यू बरोबर आले ते चेक करायचे आणि किती चुकले ते चेक करायचे बरोबर आलेला फोर ने मल्टिप्लाय करायचं आणि जेवढे चुकले बरोबर आलेल्या फोर ने मल्टिप्लाय करून जेवढे मार्क्स आले ते मार्क्स मायनस चुकलेले जेवढे एमसीक्यू त्याचे एक एक मार्क्स असे वजा करून तुमचं स्कोर मला पाठवत चाला दररोज T3 परत सांगा T3 काय बाळा T3 बघ काय आहे एवढं का टेंशन आहे T3 एवढंच नाही तो टोटल टेंशन आहे मग T3 इक्वल टू काय येतं टोटली जर आपण विचार केला तर बघ हे टोटल डिस्टन्स आहे म्हणजे m r ओमेगा स्क्वेअर मग r इक्वल टू काय येतं 3l l l l 3l बघा आणि m ओमेगा स्क्वेअर एज इट इज म्हणून m ओमेगा स्क्वेअर 3l आहे चला पटकन रिप्लाय करा ओके चला नेक्स्ट एमसीक्यू नंबर 20 22 लास्ट एमसीक्यू बघा एमसीक्यू नंबर लास्ट लास्ट एमसीक्यू बघा 22 A small roller coaster start at point A बघा फिगर दिसते with speed u त्याचा स्पीड u आहे on a curve track असा सर्क्युलर ट्रॅक आहे त्यावर ते रोलर कोस्टर फिरत आहे बघा द फ्रिक्शन बिटवीन द रोलर कोस्टर अँड ट्रॅक इज निग्लिजिबल फ्रिक्शन काय झिरो आहे and it always remains in contact with the track the track cha contact mane je roller coaster the speed of roller coaster at point d on the track will be a pasun ta d paryant the speed kay rahe nehmi lakshat tyo bala friction zero hai friction zero asyamul kontya hi prakare energy cha loss hot nahi energy cha loss hot nahi mhanje initial ji velocity aahe ti final velocity rahe mhanje option number kay aahe balanno d correct hai kay aahe there is a no friction hence there is a no loss of energy energy cha loss zala nahi karan friction nahi tyamule g initial velocity is final velocity ase kay ase baalno g initial velocity ahe tis final velocity asel okay so guys in that way our uniform circular motion mcq on the basis of uniform circular motion is over in the tomorrow lecture we will see MCQ on non-uniform circular motion and oblique projectile motion. Okay, उद्या आपण ते MCQ बघणार
hour. So guys, today we will stop here. Thank you. Bye bye. Tata. Take care. Good night to all of you. Thank you.